Hello student, welcome to PD Life Science Academy for the happy learning. Today we see the 12th standard biology subject, the fourth chapter, that is the molecular basis of inheritance. In this chapter we see the properties or the process of inheritance, how it occurs at a molecular level. Now, before starting this chapter, we may know about the inheritance. Now, what is mean by inheritance? Inheritance is the any characteristic which is transmitted from the one generation to the next generation. It is called as the inheritance. म्हणजेच अनुवंशिकता. अशा काही गोष्टी ज्या एका जनरेशन पासून एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ट्रान्सफर केल्या जातात, हस्तांतरित केल्या जातात, त्याला म्हणतात अनुवंशिकता, म्हणजेच इनहेरिटन्स. बिफोर स्टार्टिंग दिस चॅप्टर वी मे नो अबाउट द व्हॉट इज द न्यूक्लिक ॲसिड. न्यूक्लिक ॲसिड म्हणजे काय? दॅट इज द जेनेटिक मटेरियल विच स्टोर द इन्फॉर्मेशन ऑफ ॲन ऑर्गॅनिझम इन अ स्पेसिफिक इन द फॉर्म ऑफ स्पेसिफिक कोड्स. Now, second is what are the types of the nucleic acid. Now, there are the mainly the two types of the nucleic acid. First is the DNA and second is the RNA. Now, third one is the what are the functions of nucleic acid. Nucleic acid's a function kay ahe? To transmit the characters from the one generation to the next generation. Then what is the difference between the DNA in the prokaryote and the eukaryote? Now before saying this, we may know about the terms of the prokaryotes and the eukaryotes. Prokaryotes, this word is made by the two words, that is first is a pro and second one is the karyon. Pro means the primitive or undeveloped and karyon means the nucleus. Like this, eukaryotes also made by the two words, that is the eu and the karyons. This is the Greek words. Eu means the true or the developed, and the karyon means the nucleus. Now we start the first point in the chapter is the discovery of DNA. Who discovered the DNA first? In this chapter we see the nucleic acid or the DNA is how discovered. The discovery of DNA. The modern understanding of the DNA has evolved from the discovery of the nucleic acid to development of the double helix model. In 1869, the Friedrich Miescher begins the working with the white blood cells, which are the major components of the pus from the infections. He collect a lot of pus from the bandages at a local hospital, and he used the salt solution to wash the pus of the bandages. When added a weak alkaline solution to the cell lies, cell get lies, and the nuclei precipitated out of the solution. From the cell nuclei, he isolate a unique chemical substances to which he called as a nuclein. Chemically, nuclein is a high phosphorus content. Then moreover, it shows the acidic property. Hence it was named as a nucleic acid. तर यामध्ये काय सांगितलेलं आहे? तर न्यूक्लिक ॲसिडची डिस्कवरी म्हणजे त्याच्यातला मेजर पार्ट हा DNA. It act as a nucleic acid in most of cases. In rare case, RNA is act as a genetic material. Now,
हिअर इज अ डिस्कवरी ऑफ डी एन ए. डी एन एची डिस्कवरी केव्हापासून झाली, तर याला जेव्हा न्यूक्लिक ॲसिड टू द डेव्हलपमेंट ऑफ द डबल हेलिक्स मॉडेल. हे जे डबल हेलिक्स मॉडेल वॅटसन आणि क्रिक यांनी सगळ्यात प्रथम डबल हेलिकल स्ट्रक्चर फाइंड आउट केलं, परंतु त्याआधी त्या डी एन एचा न्यूक्लिक ॲसिड म्हणून जी टर्म यूज करण्यात आली, तर त्याचा शोध कुणी लावला, तर फ्रेडरिक मिशर या सायंटिस्टने याच्यावरती काम केलं आणि त्यानं एक्सपेरिमेंटल प्लांट किंवा एक्सपेरिमेंटल प्लांट म्हणून कशाची निवड केली, तर व्हाईट ब्लड सेल्स. या व्हाईट ब्लड सेल्स कशापासून त्यांनी मिळवल्या, तर जे काही इन्फेक्टेड पार्ट होते, जे ऊन होती, ज्या जखमा होत्या, त्याच्यामध्ये जो पस तयार होतो, त्यामधील ज्या सेल आहेत, तर त्याचा वापर त्याने या संशोधनासाठी, या रिसर्चसाठी केला. त्यानं हॉस्पिटलमधून जे बँडेजेस आहेत ते कलेक्ट केले आणि अल्कलाईन सोल्युशन, सॉल्ट वॉटरमध्ये, सॉल्ट इज अ अल्कलाईन मिडियम, अल्कलाईन मटेरियल, सॉल्ट सोल्युशनमध्ये त्याला ट्रीटमेंट दिली आणि सेलचं रप्चर केलं. सेलला ब्रेक करून त्याच्यातील न्यूक्लियस गेट प्रेसिपिटेटेड, न्यूक्लियसचं प्रेसिपिटेशन करून घेतलं आणि त्या न्यूक्लियसला ब्रेक करून त्याच्यातून जे मटेरियल मिळालं, तर त्या मटेरियलला त्यानं न्यूक्लिन असं नाव दिलं आहे. आता या न्यूक्लिनच्या प्रॉपर्टीज काय आहेत, तर त्याच्यामध्ये फॉस्फरिक ॲसिडचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे, हाय फॉस्फरस कंटेंट. त्याचबरोबर इट शोज दी ॲसिडिक नेचर, इट शोज द ॲसिडिक प्रॉपर्टी, अँड ड्यू टू ॲसिडिक प्रॉपर्टी इट गिव्ज द टर्म ऑर इट यूज द टर्म ॲज द न्यूक्लिक ॲसिड. नाव दिस इज क्लिअर. नाव नेक्स्ट, बाय अर्ली 90s we know that the Mischer nuclein was a mix or the mixture of the protein and the nucleic acid. There are the two kinds of the nucleic acids, the DNA and the RNA. आपण आधीही पाहिलं आहे की what are the types of the nucleic acid. In this case we say that is there are the two types of the nucleic acid, DNA and the RNA. This is the DNA and the RNA. DNA means जे संशोधन करण्यात आलं 1900 मिशरने जे न्यूक्लिन हे नाव दिलं, ज्याला नंतर न्यूक्लिक ॲसिड असं म्हणण्यात आलं, तर हे न्यूक्लिक ॲसिड हे प्रोटीन आणि न्यूक्लिक ॲसिड याचा कॉम्बिनेशन आहे. आपण पाहिलेलं आहे ज्यावेळेस डी एन एचं स्ट्रक्चर आपण स्टडी करतो, त्यावेळेस त्याच्यामध्ये जे बाइंडिंग होतं, जे कॉइनिंग होतं, तर ते बाइंडिंग करण्यासाठी काही बाइंडिंग प्रोटीन्स काम करतात, आर नोन ॲज द हिस्टोन प्रोटीन. आणि हेच प्रोटीन आणि न्यूक्लिक ॲसिड याचं कॉम्बिनेशन मिळून न्यूक्लिक ॲसिड्स तयार होतात. आता न्यूक्लिक ॲसिड दोन प्रकारचे आहेत, डी एन ए अँड द आर एन ए. डी एन ए मीन्स द डी ऑक्सी रायबो न्यूक्लिक ॲसिड अँड द आर एन ए मीन्स द रायबो न्यूक्लिक ॲसिड. Now next point is the genetic material is the DNA. The genetic material is the DNA. We know that there are the two types of the nucleic acids, DNA and the RNA, but most of cases DNA act as a genetic material. In rare condition, for example in the plant viruses, RNA act as a genetic material. Now we see the topic of the genetic material is the DNA. By early 90s, the genetics knew that the gene control the inheritance of the trait, that genes are located on the chromosome and that chemically chromosomes are mainly composed of the DNA and the proteins. Initially, most genetics thought that the proteins are large complex molecules and store information needed to govern the cell metabolism. Hence it was assumed that protein cause the variations observed within the species.
आता जे सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस जेनेटिक मटेरियलचा शोध लागला त्यावेळेस हे समजलं की जेनेटिक मटेरियल DNA असेल, RNA असेल, हे प्रोटीन आणि न्यूक्लिक ॲसिड याच्या कॉम्बिनेशननी बनलेले आहेत. परंतु सुरुवातीला असा ग्रह होता की प्रोटीनचं प्रमाण हे सगळ्यात जास्त आहे, न्यूक्लिक ॲसिडपेक्षाही प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे. आणि जे इन्फॉर्मेशन ट्रान्समिट केली जाते एका जनरेशनपासून नेक्स्ट जनरेशनला, ज्याला आपण इनहेरिटन्स असं म्हणतो, तर ही प्रॉपर्टी प्रोटीनमध्ये आहे. आणि प्रोटीनमुळेच हे व्हेरिएशन पाहायला मिळतं असा एक समज होता. परंतु काही सायंटिस्ट या मताशी सहमत नव्हते. तेव्हा त्यांनी काही एक्सपेरिमेंट रन केले आणि वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेरिमेंट याच्यामध्ये दाखवण्यात आले. ऑन द अदर हँड द DNA थॉट टू बी अ स्मॉल सिंपल मॉलिक्यूल हूज कंपोजिशन व्हेरीड लाईक अमॉंग द स्पेसीज ओव्हर द टाईम. दीज आयडियाज अबाउट द DNA वेअर शोज टू रॉंग. इन फॅक्ट DNA मॉलिक्यूल आर लार्ज अँड व्हेरी ट्रेमेंडसली विदिन अँड अमॉंग द स्पेसीज. व्हेरिएशन इन द DNA मॉलिक्यूल आर डिफरंट दॅन द व्हेरिएशन इन द शेप्स, व्हेरिएशन इन द शेप्स, इलेक्ट्रिकल चार्जेस अँड द फंक्शन शोन बाय द प्रोटीन. सो इट इज नॉट सरप्राइझिंग दॅट अ मोस्ट रिसर्चर इनिशियली फेवर द प्रोटीन ॲज अ जेनेटिक मटेरियल. काय सांगितलेलं आहे, काही सायंटिस्ट हे या मताशी सहमत नव्हते, परंतु नंतर हे लक्षात आलं की DNA याच्यामध्ये DNAचं प्रमाण, DNA मॉलिक्यूल आर लार्जर, लार्ज अँड द व्हेरी ट्रेमेंडस विदिन अमॉंग द स्पेसीज व्हेरिएशन, त्यासाठी वेगवेगळे रिसर्च करण्यात आले. नाव ओव्हर अ पिरियड ऑफ रफली 25 years, दॅट इज इन 1928 टू 1952, जेनेटिसिस्ट बिकेम कन्व्हिनियन्स दॅट द DNA अँड नॉट प्रोटीन वॉज अ जेनेटिक मटेरियल. लेट अ स्टडी द 3 इम्पॉर्टंट कंट्रीब्युशन्स दॅट हेल्प कॉज द शिफ्ट ऑफ ओपिनियन. आता हे जे मत होतं की प्रोटीनस पार्ट हा सगळ्यात जास्त मॅटर करतो इनहेरिटन्समध्ये, हे जे मत होतं ते खोडून टाकण्यासाठी काही सायंटिस्टनी काम केलं. आणि त्याच्यातले खूप सारे असे एक्सपेरिमेंट झाले, परंतु त्याच्यातले महत्त्वाचे एक्सपेरिमेंट हे आपण यामध्ये पाहणार आहोत. 3 महत्त्वाचे एक्सपेरिमेंट सध्या तुम्हाला सिलॅबसमध्ये आहेत. याच्या व्यतिरिक्तही अनेक जणांनी त्याच्यावर काम केलेलं आहे, हे विसरून चालणार नाही. Now we see the first experiment, that is the Griffith experiment. Griffith experiment. In 1928, the British medical officer, the Frederick Griffith, performed an experiment on a bacterium, the Streptococcus pneumoniae. This name is important. Griffith experiment is run by the Frederick Griffith and the experimental material is the Streptococcus pneumoniae that causes the pneumonia. Now this species shows their disease. Streptococcus pneumoniae causes the pneumonia in human and other mammals. The Griffith used to strain or two genetic variations of the Streptococcus to find a cure of the pneumonia, which was a common cause of death. At that time, the two strains are used where, ata ya experiment madhe ha jo experiment ahe to kuni run kelela ahe, he is a British researcher, the Frederick Griffith perform experiment on a bacteria of the Streptococcus pneumoniae. या बॅक्टेरियावर रिसर्च करण्यात आला,
ज्याच्यामुळे निमोनिया कॉज होतो आणि ह्या निमोनियामुळे बऱ्याच जणांचा जीव जाण्याची शक्यता असते, डेथ होते. तर अशा या बॅक्टेरियामधले या रिसर्चरने दोन स्ट्रेन यूज केले. कोणते प्रकारचे दोन स्ट्रेन होते? एक स्ट्रेन होता तो म्हणजे व्हिरुलंट. व्हिरुलंट म्हणजे ज्याच्यामुळे डिसीज कॉज होणार आहे, डिसीज कॉजिंग ॲबिलिटी ज्या ऑर्गॅनिझममध्ये आहे, ज्या मायक्रो ऑर्गॅनिझममध्ये आहे, त्याला म्हणतात व्हिरुलंट मायक्रो ऑर्गॅनिझम. आणि ज्याच्यामुळे, ज्याच्या प्रेझेन्समुळे सुद्धा डिसीज कॉज नाही होऊ शकत, त्याला म्हणतात नॉन व्हिरुलंट ऑर्गॅनिझम. अशा दोन स्ट्रेन्स त्यांनी यूज केल्या. द व्हिरुलंट, आता व्हिरुलंट स्ट्रेन जो होता ज्याच्यामुळे डिसीज होत होता, त्याच्या प्रॉपर्टीज कोणत्या आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. द व्हिरुलंट स्ट्रेन शोज द स्मूथ पॅथोजेनिक अँड एनकॅप्सुलेटेड एस टाईप एस स्ट्रँड फॉर द स्मूथ नेचर. नाव व्हॉट आर द प्रॉपर्टीज ऑफ व्हिरुलंट स्ट्रेन? व्हिरुलंट स्ट्रेन मीन्स द ऑर्गॅनिझम विच कॉजेस the disease, that is the pneumonia. It shows the smooth nature, pathogenic, it is the harmful to the host plant, host organism or the host animal, and encapsulated, tyacha bhautali ek capsule ahe je smooth ahe, ani smooth nature mule tya capsule mule tyala smooth nature form zalele ahe, mhanun yala s type bacteria ase hi mhantat. Now, second strain is the non-virulent. Non-virulent, then what are the properties of the non-virulent microorganism? These are the rough, then the non-pathogenic and the non-capsulated R-type. Now, R-type is strands, or it is shows, or it indicates the rough nature. Virulent bacteria shows the smooth nature, therefore it is called as the S type, and the non-virulent bacteria shows the rough type, that is the R type. Now, non-virulent bacteria are the rough in nature. These are the non-pathogenic, means these are not harmful to any host. Aplya body madhe jari te aale asha paddhatiche je rough jasa nature, jasa capsule, ज्याला कॅप्सूल प्रेझेंट नाही आहे आणि जे रफ नेचरचे आहेत, दीज आर द नॉन पॅथोजेनिक. मीन्स पॅथोजेन मीन्स व्हॉट इज मीन बाय पॅथोजेन? पॅथोजेन इज द एनी ऑर्गॅनिझम विच कॉजेस द हार्म टू द होस्ट ऑर्गॅनिझम. ज्या ऑर्गॅनिझमच्या बॉडीमध्ये त्याची एंट्री होते, ज्या ॲनिमल्सच्या बॉडीमध्ये त्याची एंट्री होते, त्याला हार्म पोचवण्याचं काम जे करतात त्याला पॅथोजेन्स असं म्हणतात, किंवा डिसीज कॉज करतात, किंवा हार्म पोचवतात, त्याला म्हणतात पॅथोजेन्स. तर व्हिरुलंट बॅक्टेरिया अँड नॉन व्हिरुलंट बॅक्टेरिया, दीज आर द टू टाईप्स ऑफ द स्ट्रेन्स यूज बाय द फेड्रिक मिशर फॉर द एक्सपेरिमेंट, विच इज द बॅक्टेरिया यूज ॲज अ एक्सपेरिमेंटल प्लांट, दॅट इज द स्ट्रेप्टोकोकस निमोनिया. अँड धीस स्ट्रेप्टोकोकस निमोनिया कॉजेस द डिसीज ऑफ द निमोनिया विच लीड्स टू द डेथ ऑफ अन ऑर्गॅनिझम. नाव देअर आर द टू स्ट्रेन्स, व्हिरुलंट अँड द नॉन व्हिरुलंट. नाव व्हिरुलंट बॅक्टेरिया शोज द स्मूथ नेचर and the pathogenic in nature, that is, it is a harmful to the organism, and it shows the encapsulated, means it shows the presence of capsule around the cell. Now, second one is the non-virulent. Non-virulent shows the rough nature, so it is called as a R type of bacteria, and virulent are called as a S type due to the smooth nature of cell. Now, next one, the Griffith
conducted the 4 experiments on this bacteria. First, when he injected a bacteria of the R strain to mice, the mice survived because did not develop the pneumonia. Firstly, organism Griffith ne kay kele, Griffith ya scientist ne kay kele, tar R strain jo non virulent ahe, non pathogenic ahe, tyacha injection eka undrala dila ani kay result pahayla milala, tar mice get survive, mouse jivant rahila, to mela nahi, tyachi death zali nahi. Then second experiment, सेकंड सेटमध्ये त्यानं काय केलं, सेकंड व्हेन ही इंजेक्टेड अ बॅक्टेरिया ऑफ स्ट्रेन एस टू माईस, द माईस डेव्हलप द न्युमोनिया अँड डायड. सेकंड स्टेजमध्ये, सेकंड सेटमध्ये या सायंटिस्टनी, ग्रिफिथ यांनी काय केलं, तर एस स्ट्रेनचे बॅक्टेरियाचं इंजेक्शन दिलं. नाव व्हॉट इज द एस स्ट्रेन? The it shows the smooth nature, virulent property, pathogenic in nature, which causes the disease. That's a asha bacterial strain sa injection eka mice la mhanje undrala dila ani he injection dilyanantar tyala pneumonia cause zala ani nantar tyachi death zali. Then in the third experiment, tisra experiment madhe tyanni kay kele, he injected the heat kill strain S bacteria to mice and once again mice survived. Ata tisra set madhe kay kele, tar S strain jo virulent ahe, jyacha smooth nature ahe, pathogenic in nature ahe, tar tyacha injection eka mice la dila ani it shows कोणता रिझल्ट पाहायला मिळाला, तर माईस गेट सर्वाईव, उंदराची डेथ झाली नाही. दुसऱ्या सेटमध्ये, दुसऱ्या एक्सपेरिमेंटमध्ये काय केलेलं होतं, तर स्मूथ स्ट्रेन दिले होते, इंजेक्शन केलं होतं. परंतु या एक्सपेरिमेंटमध्ये काय डिफरन्स आहे, तर स्मूथ स्ट्रेनवालेच बॅक्टेरिया, पॅथोजेनिक बॅक्टेरियाचंच इंजेक्शन दिलं आहे. परंतु हे पॅथोजेनिक बॅक्टेरिया कसे आहेत, हीट किल्ड आहेत. दिस इज द इम्पॉर्टंट. What is the change done in third experiment, that is the this S strain is the heat kill strain. Maje already tyala heat treatment deun tya bacteria cha killing kelela ahe, tyanna dead solution cha injection body madhe dilela ahe. Ani ashe dead strain madhil pathogenic bacteria jari astil tari kontyahi prakarcha disease cause karu shakat nahi, tyachyamule to mouse तो उंदीर जिवंत राहिला, माईस गेट सर्वाईव. नाव द फोर्थ एक्सपेरिमेंट, फोर्थ एक्सपेरिमेंटमध्ये काय केलेलं आहे, ही मिक्स्ड द हीट किल्ड एस बॅक्टेरिया विथ लायव बॅक्टेरिया ऑफ आर स्ट्रेन अँड इंजेक्टेड टू माईस, द माईस डेड, माईस गेट डेड अँड ग्रिफिथ रिकवर्ड द लार्ज Griffith recovered the large number of live strains S bacteria from the blood of the dead mice. आता चौथा एक्सपेरिमेंटचा सेट हा खूप महत्त्वाचा आहे. का महत्त्वाचा आहे, तर या स्ट्रेनवरूनच काही कन्क्लुजन्स निघाले आणि ते पुढे मांडण्यात आले. या ठिकाणी आपण हा एक्सपेरिमेंट बघूया. पहिला जो एक्सपेरिमेंट होता, ज्याच्यामध्ये रफ स्ट्रेन्स जे नॉन पॅथोजेनिक, नॉन व्हिरुलंट होते, त्यांचं इंजेक्शन दिलं, माईस गेट लाईव्ह, माईस गेट सर्वाईव्ह. देन सेकंड सेटमध्ये काय केलेलं आहे, सेकंड सेटमध्ये इंजेक्शन ऑफ द स्मूथ स्ट्रेन is given and mouse get dead, mouse get dead. Then third experiment, heat killed smooth strain bacteria which shows the pathogenic nature, but in this case also the mouse get survive. Now fourth
experiment is very important. The rough strain and the heat-killed smooth strain. जे pathogenic bacteria आहेत त्यांना heat-killing processने dead करण्यात आलं आणि त्याच्यासोबत जे रफ स्ट्रेन होता जो नॉन विरुलंट होता त्यांचं मिक्सचर करून अशा मिक्सचरचं इंजेक्शन एका उंदराला दिलं तर त्याला पाहण्यात आलं त्याचा रिझल्ट काय झाला तर माऊस गेट डेड. नाव दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट रिझल्ट डन बाय द फेडरिक मिक्सचर. अकॉर्डिंग टू दिस एक्सपेरिमेंट these four experiments the Griffith concluded that the R strain bacterium must have taken up to what he called as the transforming principle from the heat kill S bacteria which allow the R strains to get transformed into the smooth coated bacterium and become the virulent. Now, today we see, याच्यातून काय सांगितलं तर ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल हे कशामध्ये आहे तर ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल हे स्मूथ हीट किल्ड स्मूथ बॅक्टेरियामध्ये आहे विच अलाव द आर स्ट्रेन्स टू गेट ट्रान्सफॉर्म इन टू द स्मूथ कोटेड बॅक्टेरियम अँड बिकम व्हिरुलंट. म्हणजे जे हीट किल्ड एस बॅक्टेरिया जे पॅथोजेनिक होते अशा मिक्सचरमधून काहीतरी गोष्टी अशा ट्रान्सफॉर्म झाल्या आर स्ट्रेनमध्ये ज्या नॉन व्हिरुलंट होत्या आणि अशा नॉन व्हिरुलंट बॅक्टेरियाचं कन्वर्जन हे व्हिरुलंट बॅक्टेरियामध्ये करण्यात आलं हे ग्रिफिथ या सायंटिस्टने सांगितलं. आता यावरून कोणत्याही पद्धतीने हे क्लिअर झालं नाही की नक्की ट्रान्सफॉर्मिंग मटेरियल म्हणजे जेनेटिक मटेरियल कोणतं होतं कोणता पार्ट महत्त्वाचा होता हे यावरून समजलेलं नाही. म्हणजे जे न्यूक्लिक ॲसिड तयार झालेले आहे जेनेटिक मटेरियल तयार झालेलं आहे ॲज अ कॉम्बिनेशन ऑफ द प्रोटीन अँड द न्यूक्लिक ॲसिड या एक्सपेरिमेंटमधून ग्रिफिथने हे सांगितलं की काहीतरी असं ट्रान्सफॉर्म झालं आयदर इट इज अ प्रोटीन ऑर द न्यूक्लिक ॲसिड गेट ट्रान्समिटेड फ्रॉम द हीट किल्ड स्मूथ बॅक्टेरिया टू द रफ बॅक्टेरिया विच आर द नॉन व्हिरुलंट अँड दीज आर कन्वर्टेड इन टू द व्हिरुलंट स्ट्रेन. To clear this situation, there are the another scientists are run the experiment. The next experiment is run by the Avery McCarty and McLeod experiment. This is the second experiment. Now this experiment we see in the next lecture. Till you all get recall this point. छान या पद्ध आपण आत्तापर्यंत जे काही शिकलो त्या गोष्टी तुम्ही रिकॉल करून घ्या आणि मग आपण पुढील दोन एक्सपेरिमेंट जे याच्यामध्ये अजून प्रोटीनचा पार्ट ट्रान्समिट होतो की DNAचा पार्ट ट्रान्समिट होतो याची आपल्याला क्लिअरिटी येऊन जाईल. तर त्याच्यानंतर दोन एक्सपेरिमेंट राहतात ॲव्हेरीज मॅकार्टी मॅक्लॉइड एक्सपेरिमेंट अँड द हर्षी चार्ज एक्सपेरिमेंट. Now thank you and happy learning.